नमस्कार फ्रेंड्स, मी रंजू अस्सल खादड चटोरेमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। तर आज आपण आता स्नॅक्स विशेष एपिसोड करतोय। रोज सायंकाळच्या स्नॅक्सला किंवा सकाळच्या ब्रेकफास्टला थोडं चटपटीत काहीतरी खायला हवं, म्हणून आज आपण त्यामध्ये खारे शंकरपाळे कसे करायचे ते बघणार आहोत। अगदी सहज आणि सोपी होण्यासारखी ही रेसिपी आहे। चला तर बघूया आपण रेसिपी। तर सगळ्यात आधी मी इथे एक बाउल मैदा घेतला आहे, तो अर्धा किलो आहे, आणि 1 चम्मच जिरा आणि 1 चम्मच काला जिरा आहे, 1 चम्मच ओवा आहे। आपण सर्व इन्ग्रेडियंट एका पॅनमध्ये भाजून घेऊया। सुगंध येतपर्यंत आपल्याला भाजायचं आहे। नंतर मिक्सीमध्ये आपण याची पावडर तयार करून घेऊया। आता दुसरीकडे एका बाउलमध्ये आपल्याला एक गाळणी घेऊन त्यामध्ये मैदा टाकून आपल्याला गाळून घ्यायचं आहे। त्यामध्ये थोडं मीठ टाकून 1 चम्मच मीठ टाकून आपल्याला गाळून घ्यायचं आहे। बघू शकता तुम्ही, आपलं गाळून तयार आहे। आता त्यामध्ये अर्धा वाटी तेलाचं मोहन टाकायचं आहे। तेल कडकडीत गरम असायला हवं। छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे। बघू शकता तुम्ही, छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे। असा मुठीमध्ये आपली मूठ बांधून झाला पाहिजे इतक्यापर्यंत आपल्याला ते मिक्सचर छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे। बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये। आता आपलं छान मिक्स झालंय। त्यामध्ये आपण ते पावडर तयार करून घेतली आहे ती घालून घेऊया। आणि पावडर घालून झाल्यानंतर त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आपल्याला इथे कोमट पाणी घ्यायचं आहे। पाणी जास्त गरम नाही आणि जास्त थंड नाही, आणि आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। छान पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला। पीठ जास्त नरम नको आणि जास्त हार्ड पण नको, मीडियम साईजचं आपल्याला पीठ हवं आहे। आपलं पीठ इथे मळून झालं आहे, बघू शकता तुम्ही। पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला पोळीच्या आकाराचं गोल बॉल तयार करून घ्यायचा आहे, अशा प्रकारे। आता आपल्याला पोळी लाटून ज्याप्रमाणे आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे पोळी लाटून घ्यायची आहे। कोरपाटवर मी इथे लाटून घेत आहे, बघू शकता तुम्ही। अशा प्रकारे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे। छान गोल अशी पोळी लाटून घ्यायची आहे। पीठ मळून झाल्यानंतर आपण त्याला 15 ते 20 मिनिट मुरू द्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला कोरपाटावर छान पोळी लाटून घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही। आणि चाकूच्या साहाय्याने किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्याने आपल्याला कट करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपल्याला ज्या साईजचे शंकरपाळे तयार करायचे त्या साईजचा आपल्याला कट करायचं आहे, कटिंग करून घ्यायचं आहे। इथे मी डायमंड शेपमध्ये कट करून घेतला आहे। तुम्हाला जो शेप हवा आहे तुम्ही त्या शेपमध्ये कट करू शकता, बघू शकता। आता दुसरीकडे परत मी दुसरी पोळी लाटून घेतली आहे, त्याला पण कट करून घेणार आहे चाकूनी, बघू शकता तुम्ही। या प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे। असेच मी सर्व शंकरपाळे कट करून घेतले आहेत। सर्व डायमंड आकाराचे घेतले आहे मी, बघू शकता इथे। अशा प्रकारे आपल्याला सर्व शंकरपाळे तयार करून घ्यायचे आहेत। पोळी जास्त पातळ आणि जास्त जाड नको पोळी। आता आपण तळायला घेऊया। तेल आधी खूप गरम करून घ्यायचं आणि मग गॅस स्लो करून घ्यायची, आणि आपल्याला स्लो ते मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत, बघू शकता तुम्ही। छान कुरकुरीत होतात शंकरपाळे। एका वेळेस तुम्ही 5-6 पण टाकू शकता किंवा 1-1 पण टाकू शकता, तुमच्या सोयीनुसार। गोल्डन ब्राउन होतपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे छान। आणि आपल्याला पलटवून घ्यायचे आहे, एकीकडून ब्राउन झाले की दुसरीकडून पलटून घ्यायचे आहे। आणि अशा प्रकारे आपल्याला सर्व शंकरपाळे तयार करून घ्यायचे आहेत, बघू शकता तुम्ही इथे।
छान कलर आला आहे, गोल्डन ब्राऊन कलर आला आहे। अशाच प्रकारे मी इथे सर्व शंकरपाळे तयार करून घेतले आहेत। आता मी हे दुसऱ्या शेपमध्ये कापले आहेत, खूप छोटे आणि चौकोनी स्क्वेअर शेपमध्ये कापले आहेत। ते पण मी तळून घेत आहे, बघू शकता तुम्ही। हे शंकरपाळे खायला खूप टेस्टी लागतात, कारण आपण याच्यामध्ये ओवा आणि काला जिरं घातलं आहे, त्याची चव खूप छान येते। तुम्ही स्नॅक्समध्ये चायसोबत पण खाऊ शकता किंवा सकाळी ब्रेकफास्टमध्ये पण खाऊ शकता याला। टी टाइम स्नॅक्स खूप चांगला आहे, उत्तम पर्याय आहे। तुम्ही नक्की करून बघा तुमच्याकडे आणि कसे झाले ते मला नक्की सांगाल। इथे मी सर्व शंकरपाळे तळून घेत आहे, बघू शकता तुम्ही। हे पण छान गोल्डन ब्राऊन होऊ देस्तोवर तळायचे आहेत। बघू आता तळून झाले आहे, मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे, पाहू शकता तुम्ही। खूप क्रिस्पी होतात, छान कुरकुरीत होतात हे शंकरपाळे, खायला खूप टेस्टी लागतात। पाहू शकता तुम्ही किती छान झाले आहेत शंकरपाळे, खूप छान कुरकुरीत होतात। चहा सोबत खूपच टेस्टी लागतात फ्रेंड्स, तुम्ही नक्की करून बघा। बघू शकता छान असे कुरकुरीत झाले आहे आणि चव पण अप्रतिम झाली आहे, तुम्ही नक्की करून बघा। जिरा टाकून पण बनवले जातात शंकरपाळे, पण मी जिरा आणि काला जिरा आणि ओवा टाकून बनवला आहे। तुम्ही तुमच्याकडे नक्की करून बघा, खूप छान रेसिपी आहे। हे शंकरपाळे खूप मस्त झालेत, मस्त क्रिस्पी झाले आहेत। तुम्ही हे चहा बरोबर एन्जॉय करू शकता, खूप अप्रतिम लागतात। हे शंकरपाळे बनवून झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, 15 ते 20 दिवस खूप छान राहतात, कुरकुरीत राहतात। ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही तुमची प्रतिक्रिया, तुमचे सजेशन, काही टिप्स कॉमेंट्स बॉक्समध्ये नोंदवू शकता। त्याचबरोबर हे अस्सल खादड चटोरे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करणे हे फ्री आहे, निशुल्क आहे। सबस्क्राईबने तुम्हाला काहीच पैसे लागणार नाही। जेव्हा केव्हा मी एखादी रेसिपी यूट्यूबवर अपलोड करेल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला तुमच्या फोनमध्ये नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला कळेल। थँक्यू फ्रेंड्स।